ज्या वेळेस फायलो इन्स्टॉलेशन झाल्यानंतरचा फरक तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असा प्लॉट आणि सुपर साईज, शुगर, कलर, लस्टर एकदम सुंदर असे रिझल्ट आलेले. नमस्कार, माझं नाव रवींद्र रामराव डेरे, राहणार शिरवाडे वनी. माझ्याकडं साधारणतः 14 एकर क्षेत्र आहे. त्यात 10 एकर द्राक्ष आहे, 4 एकर डाळिंब आहे. ही व्हरायटी SSN आहे, माणिक चमन आहे, RK, सोनाका आहे. या इलंगेशनच्या व्हरायट्या आहेत माझ्याकडं. ही जमीन मुरमाटी असल्यामुळं मला पाणी नियोजन कळत नव्हतं. मला फायलोचं कुठंतरी फेसबुकला मी बघितलं होतं. मग त्यानंतर मी तो निर्णय घेतला फायलोचा आणि याच्यात इन्स्टॉलेशन केलं मी साधारणतः आपलं छाटणीच्या वेळेस. आज टोटल पाणी इरिगेशन टोटल सेटिंग नंतर फायलोच्याच सल्ल्याने केलं आहे. मागच्या वर्षी मी फायलो नसताना 8-8 तास पाणी दिलेलं आहे. त्यानंतर पानं पिवळे पडणं, प्लॉट स्ट्रेसमध्ये पाणी जास्त झालं की कमी झालं तरी स्ट्रेसमध्ये. ज्या वेळेस फायलो इन्स्टॉलेशन झाल्यानंतरचा फरक तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असा प्लॉट. कुठं वॉटरबेरी सुद्धा नाही यावर्षी. साधारणतः 8 तास पाणी मी 6व्या दिवशी द्यायचो. आता 3ऱ्या-4थ्या दिवशी 4च तास पाणी वापसा कंडिशनवर पाणी जातंय आणि भोदही खूप भुसभुशीत आहे. मागच्या वर्षी हा प्लॉट साधारणतः 120 ते 30 क्विंटल बसला होता. ह्या वर्षी 250 क्विंटलचा प्लॉट आहे आणि सुपर साईज, शुगर, कलर, लस्टर एकदम सुंदर असे रिझल्ट आलेले. फायलोचं थ्रिप्स, मिलीबग, जेसीड सगळं माहिती देतात. भुरी, डावणी सगळं प्रिडिक्शन भेटतं. पावसाचे अंदाज त्यांचे चांगले आणि पाण्याचं तर खूप सुंदर काम आहे.